दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री चंद्रशेखरजी भाऊरावजी भोपळे नागपूर यांच्याकडून आज बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिल्या जात आहे त्याबद्दल नंददीप फाउंडेशन त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते जय हिंद जय गाडगे बाबा श्या तेरा तेरा तू अंतरिया मी सब्रता स्वामी तू सप्त स्वामी अन्तरयामि somebody दाता विश्व विधाता तू ही जग दाता विश्व विधाता तू ही जग दाता विश्व विधाता तू ही जग दाता

असि कोनाति पुन्याय देव देवा यात नाही देव नाही देव आभारी सरी देव आराचरि देव शोध मिया पाहि देव सर्वाभूता देव देवा जात तीळ नामावे तीर्थक्षेत्रात नागावे देव आपणांत आहे शिर झुकावनी या पाहा आहे तुझा माझा जग देही देव भगूनी यारा जगन्नाथ देव अनंत देव सगुण निर्गुण देव विश्वासे कारण